नमस्कार. आज काय नवीन मध्ये मी संगीता तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत लाल भोपळ्याचे घारगे. तर लाल भोपळ्याच्या घारग्यासाठी काय काय साहित्य घेतले ते तुम्हाला मी सांगते. हा लाल भोपळा घेतलाय अर्धा किलो, गूळ 1 वाटी, खसखस 2 चमचे, इलायची पावडर अर्धा चमचा, गव्हाचं पीठ 3 कप घेतलंय मी चाळून, आणि इथं रवा 3 चमचे भिजत टाकलाय, तो पण घेणार आहे मी. आता हा भोपळा मी चांगला धुवून घेतलाय. हे बिया काढून घेणार, हे सगळं काढणार आणि याची साल काढून घेणार पूर्ण. आता मी साल काढून घेतली सगळी, तर ही बिया काढून घेते. सगळं व्यवस्थित काढून घ्यायचं. हे भोपळ्याच्या मी फोडी करून घेतले. त्या भोपळा आणि गूळ मी कुकरला 2 शिट्ट्या करून घेणार आहे. थोडंसं 2 चमचे मी पाणी घालणार आहे. आपला भोपळा शिजून तयार आहे. आपण स्मॅश करून घेऊया. पूर्ण चांगलं बारीक करून घ्यायचं. आता आपण पीठ मळून घेऊया. चवीपुरतं मीठ घालून घेते. भिजवलेला रवा घालून घेते. खसखस घालते. वेलची पावडर अर्धा चमचा आहे, तो पण घालून घेते. आणि तेल गरम करून घेतले, ते घालून घेते मी. सगळं मिक्स करून घेते. आता भोपळा स्मॅश केलेला हे पण घालून घेते. आपलं तेवढ्या मिश्रणामध्ये थोडंसं कमी पडतं, मी थोडंसं घालून घेते. पाणी घालायचं नाही, फक्त गूळ आणि भोपळ्यात फक्त घालायचं.
घ्यायची. अशा प्रकारे आपली लाल भोपळ्याचे घारगे आणि बटाट्याची भाजी तयार आहे. ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.